शेतकऱ्यांचा विश्वास, प्रगतीचा ध्यास. संगमनेर खुर्द येथे आपल्या सेवेत सदैव तत्पर असलेले राजश्री कृषी सेवा केंद्र. इथे उपलब्ध आहेत सर्व प्रकारचे दर्जेदार बियाणे, कीटकनाशके, तणनाशके, खते, सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि स्प्रे पंप. शेतकऱ्यांच्या प्रत्येक गरजेसाठी विश्वासार्ह आणि परिणामकारक उत्पादने एकाच ठिकाणी. सोयाबीन, मका, बाजरी, भाजीपाला तसेच डाळिंब, कांदा आणि टोमॅटो पिकांसाठी अनुभवी तज्ञांचं योग्य मार्गदर्शन उपलब्ध आहे. विशेषतः डाळिंब बागेसाठी रोग नियंत्रण, खत व्यवस्थापन, फवारणी नियोजन आणि उत्पादन वाढीसाठी आधुनिक तांत्रिक सल्ला दिला जातो. नामांकित कंपन्यांची दर्जेदार उत्पादने योग्य दरात आणि अनुभवी मार्गदर्शनासह शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कायम विश्वासाने सोबत. उत्तम उत्पादन, योग्य मार्गदर्शन आणि शाश्वत शेतीसाठी एकच विश्वासार्ह नाव, राजश्री कृषी सेवा केंद्र, संगमनेर खुर्द.